पारवे, संचालक ब्राईट करिअर अकॅडमी मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो। चला तर आजच्या लेक्चर मध्ये आपण पाहणार आहोत इम्परेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग कसा करावा। म्हणजेच जर वाक्याची सुरुवात मित्रांनो मुख्य क्रियापदाने सुरू झाली असेल किंवा मेन व्हर्बने सुरुवात जर झाली असेल वाक्याची, तर अशा वाक्याचा आपल्याला ऍड क्वेश्चन टॅग कसा करायचा हे मित्रांनो आपल्याला आजच्या लेक्चर मध्ये समजून घ्यायचा आहे। चला तर मित्रांनो सुरू करूया आजचा लेक्चर। आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आमच्या चॅनल सोबत जुळून राहा आणि आमच्या चॅनलला मित्रांनो नक्कीच सबस्क्राइब करा। ठीक आहे, चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला। चला तर आजच्या लेक्चरचं नाव आहे मित्रांनो इम्परेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग करणे। ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण समजून घेऊ इम्परेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग कसा करायचा। अगदी सोपा आहे मित्रांनो, 5 मिनिटात तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट समजून जाईल। ठीक आहे, चला तर कसा करायचा बघू। इम्परेटिव्ह सेंटेन्सचा मित्रांनो मराठीत अर्थ होतो आज्ञार्थी वाक्य। ठीक आहे, इम्परेटिव्ह सेंटेन्सचा मराठीत अर्थ होतो आज्ञार्थी वाक्य। आणि हे आज्ञार्थी वाक्य नेहमी मित्रांनो मेन व्हर्बने सुरू होतात। कसे? मेन व्हर्ब, म्हणजे याला मराठीत म्हणतो आपण मुख्य क्रियापद। कसे सुरू होतात? मुख्य क्रियापदाने। म्हणजे मेन व्हर्बने सुरू होणाऱ्या वाक्यांना आपण इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणतो, त्याला मराठीत आपण आज्ञार्थी वाक्य असे सुद्धा म्हणतो। किंवा अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास ज्या वाक्यातून आदेश, ज्या वाक्यातून सूचना, ज्या वाक्यातून विनंती केली जाते दुसऱ्या व्यक्तीला, सेकंड पर्सनला, तर अशा वाक्यांना सुद्धा आज्ञार्थी वाक्य म्हणून ओळखले जातात। चला तर आपण काही एक्झाम्पल पाहूया। ठीक आहे, पहिलं एक्झाम्पल पाहूया मित्रांनो। एक्झाम्पल नंबर 1, ओपन द डोअर। ठीक आहे, आता अशा प्रकारचं तुमच्या समोर वाक्य आलेलं आहे आणि या पद्धतीच्या वाक्याचा म्हणजे या वाक्याचा तुम्हाला आता काय करायचं, ऍड क्वेश्चन टॅग करायचा। काय करायचं मित्रांनो, ओपन द डोअर म्हणजे दिलेला हा जे ओपन आहे मित्रांनो, ओपन आहे मेन व्हर्ब म्हणजे मुख्य क्रियापद आहे आणि मुख्य क्रियापदानं सुरू होणारे वाक्य हे इम्परेटिव्ह असते म्हणजे आज्ञार्थी असते। आणि आज्ञार्थी वाक्याचा ऍड क्वेश्चन टॅग अगदी सोपा आहे मित्रांनो, समजून घेऊ। ओपन द डोअर आणि या ओपन द डोअरचा आपल्याला ऍड क्वेश्चन टॅग करायचा आहे मित्रांनो। मागचे जे लेक्चर आहे ऍड क्वेश्चन टॅगचे ते सुद्धा अगदी सोपे होते, बघून घ्या मित्रांनो। आणि त्यामध्ये रूल सुद्धा दिले आहे ऍड क्वेश्चन टॅगचे काय आहेत। चला तर सुरुवात करूया। याचं आन्सर काय निघते, याचा ऍड क्वेश्चन टॅग कसा होतो बघू। आपला जो नियम आहे मित्रांनो ऍड क्वेश्चन टॅगचा, दिलेलं वाक्य जसंच्या तसं लिहून घेणे म्हणजे ऍज इट इज लिहून घेणे। ठीक आहे, ओपन द डोअर। ठीक आहे, त्यानंतर काय देणे मित्रांनो, कॉमा द्यायचा आपल्याला। ठीक आहे, आणि लक्षात ठेवा ओपन द डोअर म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग नेहमी काय होतो लक्षात ठेवायचं मित्रांनो, विल यू। काय होतो, विल यू। म्हणजे कोणत्याही प्रकारचे इम्परेटिव्ह सेंटेन्स आलं असेल तर त्याचा ऍड क्वेश्चन टॅग काय करायचा, विल यू। काय करायचं मित्रांनो, विल यू। लक्षात ठेवा इम्परेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग नेहमी काय होतो, विल यू असाच होतो। याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, वाक्य पॉझिटिव्ह असो किंवा वाक्य निगेटिव्ह असो याचा विचार करायचा नाही। जर वाक्याची सुरुवात जर मेन व्हर्बने झाली असेल आणि त्याचा ऍड क्वेश्चन टॅग जर विचारला असेल तर ऍड क्वेश्चन टॅग मित्रांनो विल यू हाच होईल। ठीक आहे, लक्षात राहील। चला अगदी सोप्या पद्धतीने पुढचं वाक्य समजून घेऊया आपण। एक्झाम्पल नंबर 2, डोंट रन फास्ट। डोंट रन फास्ट याचाच अर्थ होते जोरात धावू नको। याच्यामध्ये सुद्धा आज्ञा दिली आहे, सूचना दिली आहे। म्हणजे या हे सुद्धा वाक्य मेन व्हर्बने सुरू झाले आहे, कारण या वाक्यात सुद्धा सब्जेक्ट नाही। या वाक्याचा आपल्याला काय करायचं ते ऍड क्वेश्चन टॅग। ऍड क्वेश्चन टॅगचा नियम काय, वाक्य जसंच्या तसं लिहून घेणे। ठीक आहे, आपण वाक्य ऍज इट इज लिहून घेऊ, डोंट रन फास्ट। ठीक आहे, वाक्य आपण ऍज इट इज लिहून घेतलं मित्रांनो आणि त्यानंतर काय दिला, कॉमा दिला आणि याचा सुद्धा ऍड क्वेश्चन टॅग काय होईल, विल यू हाच होईल। ठीक आहे, म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग नेहमी काय होईल, विल यूज होईल। ते पॉझिटिव्ह वाक्य असो किंवा निगेटिव्ह वाक्य असो। समजलं का मित्रांनो, समजायलाच अगदी सोपी आहे। आणि पुन्हा समजून घेण्यासाठी शेवटचं एक्झाम्पल पाहूया आपण, तुमचा क्लॅरिफाय होऊन जाईल, लक्षात येऊन जाईल सगळं। ठीक आहे, रीड द बुक
रीड द बुक, पुस्तक वाचा, रीड द बुक, पुस्तक वाचा। आणि याचं सुद्धा तुम्हाला आता ऍड क्वेश्चन टॅग करायचं आहे। नियम आहे आपला वाक्य जसंच्या तसं करून घेणे, रीड द बुक, ठीक आहे, रीड द बुक। त्यानंतर काय द्यायचं मित्रांनो, कॉमा द्यायचा आहे। आणि काय सांगितलं मी, वाक्य ऍड क्वेश्चन टॅग करताना तुमचा आन्सर काय होईल, विल यू, काय होईल मित्रांनो, विल यू, हेच तुमचं आन्सर होईल। म्हणजेच तुम्हाला ऍड क्वेश्चन टॅग जर विचारला असेल इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचा ऍड क्वेश्चन टॅग करायचा, किंवा आज्ञार्थी वाक्याचा ऍड क्वेश्चन टॅग करायचा, किंवा मुख्य क्रियापदांवर सुरू होणाऱ्या वाक्यांचा ऍड क्वेश्चन टॅग असं जर विचारलं असेल मित्रांनो, तर त्याचा ऍड क्वेश्चन टॅग काय, विल यू हाच होईल, विल यू हाच होईल, ठीक आहे, विल यू। लक्षात ठेवा मित्रांनो, विसरू नका। अनेक प्रकारच्या कॉम्पिटिटिव्ह म्हणजे स्पर्धात्मक परीक्षेमध्ये यावर आधारित अनेक प्रश्न विचारलेले आहे। त्याच्यामुळे तुमची स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी ह्या सोप्या पद्धतीचा तुम्हाला अतिशय उपयोग होईल। आणि असेच आमचे मित्रांनो नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल सोबत जोडून राहा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राइब करा आणि जरूर शेअर करा। आणि आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे सुचवा मित्रांनो। धन्यवाद।